नमस्कार। नाईन स्टँडर्डमध्ये विद्यार्थ्यांसाठी आता आपण चॅप्टर फर्स्ट सेट ज्यामध्ये आपण सेक्शन फिफ्थ पाहतो आहे। सेक्शन फिफ्थमध्ये आपण प्रॉब्लेम सेटमधले जे सगळे एक्झाम्पल आहे, फर्स्ट प्रॉब्लेम सेट, ते एक्झाम्पल आपणाला सॉल्व करायचे, त्याचा आपण विचार करणार आहे। त्याच्या अगोदर आपण सेक्शन वन इट मीन्स 1.1, सेक्शन टू इट मीन्स 1.2, सेक्शन थ्री इट मीन्स 1.3, सेक्शन फोर इट मीन्स 1.4 याचे चार व्हिडिओ आपण अपलोड केलेले। ते पाहण्यासाठी संपदा क्लासेस यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ते व्हिडिओ आणि त्याच्यानंतर इथून पुढे तयार होणारे व्हिडिओ हे डायरेक्ट तुम्हाला पाहता येतील। सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला तयार झालेला किंवा अपलोड केलेला व्हिडिओ हा डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता या याच्यामध्ये आपल्याला सेक्शन फिफ्थमध्ये प्रॉब्लेम सेटमधले आपल्याला एक्झाम्पल पाहायचे। आपण जे चारही पॉईंटमध्ये किंवा चार सेक्शनमध्ये आपण प्रत्येक पॉईंट पाहिले होते त्याचे कंबाईन असणारे सगळे एक्झाम्पल आहेत, ते आपण रिवाईज केल्या एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायला हे सोपं जाईल। एक एक जसं आपल्यासमोर एक्झाम्पल येईल त्याच्याबद्दल तो पॉईंटसुद्धा तुमचा रिवाईज होत जाईल। प्रॉब्लेम सेटमध्ये जे पहिला क्वेश्चन आपल्याला जो दिलेला आहे, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह अन्सर फॉर इच ऑफ द फॉलोइंग क्वेश्चन्स। आपल्याला काही ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला करेक्ट कुठला इथे चूज करायचा आहे आणि त्याचा अन्सर आपल्याला लिहायचा आहे। एक एक पार्टचा आपण विचार करू। इथलं फर्स्ट आपल्याला दिलेलं इफ एम इज इक्वल टू कर्ली ब्रॅकेट मध्ये 1, 3, 5, एम हा सेट दिलेला आहे, या ठिकाणी एलिमेंट दिले आहेत 1, 3, 5 दिलेले आहेत। एन इज इक्वल टू कर्ली ब्रॅकेट मध्ये 2, 4, 6, एन हा सेट दिलेला आहे। देन एम इंटरसेक्शन एन, आता आपल्याला एम हा सेट दिलेला आहे, एन हा सेट दिलेला आहे। काही ऑप्शन दिलेले ते ऑप्शनचा आपण नंतर विचार केला तर चालतंय, किंवा एक एक चेक करत गेला तरी सुद्धा चालतंय। एम हा सेट आहे, एन हा सेट आहे, या दोन्हीचं आपल्याला इंटरसेक्शन, इंटरसेक्शनचे मिनिंग आपण सांगितले। इंटरसेक्शन इट मीन्स कॉमन एलिमेंट, मग आता या बोथमध्ये कॉमन एलिमेंट काय आहे का हे चेक करूया आणि त्यानुसार आपले आन्सर लिहिता येईल। ए सेटमध्ये 1, 3, 5 आपल्याला मिळते, इकडं कुठलाही एलिमेंट बोथमध्ये दिसत नाही आहे, याचा अर्थ असा आहे की दोन्ही सेटमध्ये कॉमन नाही आहे। जर कॉमन नसेल तर नो एलिमेंट इट मीन्स फाय, याचा अर्थ असा आहे की याचं आन्सर जे येणार आहे ते फाय येणार आहे। म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन ए दिलेलं आहे, बी दिलेलं आहे, सी दिलेलं आहे, डी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ऑप्शन सी मध्ये फाय दिलेलं आहे, याचा अर्थ याचं आन्सर जे येणार आहे ते ऑप्शन सी असणार आहे। त्याच्यानंतर आता या ठिकाणी हे तुम्हाला कलरच्या स्वरूपात दाखवलेलं आहे, आन्सर लिहित असताना तुम्हाला जे सेंटेंस दिले तो ऑप्शन सी फाय या पद्धतीने त्याचा उल्लेख करायचा आहे। त्यानंतर सेकंड आपल्याला जे दिलेलं आहे, आता हे एमसीक्यू जे दिलेले आहे अशा पद्धतीने आपल्याला 10th स्टँडर्डमध्ये सुद्धा याचा सराव तुम्हाला करायला लागणार आहे। 9th तुम्हाला अशा पद्धतीने क्वेश्चन असणार आहे, ते क्वेश्चनमध्ये एमसीक्यू आपल्याला विचारले जातात, त्यासाठी याची तयारी करायची आहे। त्याच्यानंतर पी हा सेट दिलेला आहे, सेकंड जे दिले पी सेटमध्ये पी इज इक्वल टू कर्ली ब्रॅकेट एक्स दॅट एक्स इज अन ऑड नॅचरल नंबर, एक्स हा ऑड नॅचरल नंबर आहे आणि तो कशा पद्धतीने त्याची कंडिशन देणे 1 <x>= 5, याचा अर्थ 1 तो ग्रेटर आहे आणि 5 आणि 5 तो लेस आहे, असे आपल्याला ऑड नंबर फक्त पाहिजे आहेत आपल्याला। आता जनरली आपण ऑड नंबर जर विचारात घेतले तर ऑड नंबरमध्ये 1 येतोय, 3 येतोय, 5 येतोय, 7 येतात, या पद्धतीने पुढे आपण ते कंटिन्यू करू शकतो। पण आपल्याला कुठले पाहिजे आहेत तर हे कंडिशन प्रमाणे पाहिजे आहेत। 1 ग्रेटर ऑड नंबर कुठला आहे तर 3 येणार आहे, त्याच्यानंतर कुठला येणार आहे 5, आता 5 आणि 5 लेस पाहिजे आहे, म्हणजे 5 हा इन्क्लूड आहे लक्षात ठेवा। त्यावेळी या पद्धतीने साईन तुम्हाला दिलं जातं त्यावर तो नंबर त्याच्यात इन्क्लूड असतो हे लक्षात ठेवायचं, ज्याचा अर्थ 3 आणि 5 हे दोनच एलिमेंट असे असणार आहे की या कंडिशन प्रमाणे आपण ते लिहिता येतील। हा सेट दिलेला आहे तो आपल्याला रूल मेथड प्रमाणे दिलेला आहे, हाच आपल्याला लिस्टिंग मध्ये कन्वर्ट करून इथे आन्सर मध्ये लिस्टिंग मध्ये आपण दिलेले। मग चेक केलं तर आपल्याला 3 आणि 5 असलेलं याच्यात 3, 5 पण ज्यादा 1 आहे ते येणार नाहीये, इथं बघितलं तर ते ज्यादा दिसतंय याच्यात सुद्धा नाहीये, मात्र ऑप्शन डी जर बघितलं तर त्याच्यामध्ये 3 आणि 5 हे दोनच एलिमेंट आपल्याला कंडिशन प्रमाणे आलेले पाहते, याचा ऑप्शन डी हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे। त्याच्यानंतर नेक्स्ट जे थर्ड दिलेलं आहे पी इज इक्वल टू कर्ली ब्रॅकेट मध्ये 1, 2, up to आपल्याला 10 दिलेलं आहे आणि व्हॉट टाईप ऑफ सेट पी इज म्हणलेलं आहे। आता याच्यामध्ये जे पी सेट दिलेला आहे जे टाईप्स आपण बघितलेले आहेत त्याच्यामध्ये आपण एमटी सेट बघितलेलं आहे, सिंगलटन सेट बघितलेलं, फायनाईट आणि इनफायनाईट। एमटी मध्ये आपण नो एलिमेंट, सिंगलटन मध्ये ओनली 1 एलिमेंट, फायनाईट म्हणजे काउंटेबल हा शब्द वापरलेला होता किंवा लिमिटेड, आणि इनफायनाईट मध्ये अनकाउंटेबल इट मीन्स अनलिमिटेड या पद्धतीत। मग आता हे जर बघितलं तर 1, 2, ...10 याचा अर्थ 1 to 10 पर्यंतचे नंबर आहे, इट मीन्स काउंट करू शकतोय, आपण काउंट करतोय, याचाच अर्थ असा आहे की हा फायनाईट सेट म्हणून तिथं आपण सांगू शकतो। मग टाईपचा आपण जर विचार केला तर गिवन सेट इज अ फायनाईट सेट आहे, तिथं आपल्याला दिलेलं जर ऑप्शन बघितलं तर ऑप्शन सी हे इट मीन्स अ फायनाईट सेट येणार आहे।
त्याच्यानंतर नेक्स्ट जे फोर्थ दिले ते यम सेट, यम युनियन यन, हे आपण युनियन या सिम्बॉलचं मीनिंग युनियन आहे. यम युनियन यन आपणाला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सांगितलेत एलिमेंट 1, 2, 3, 4, 5, 6 हे एलिमेंट दिले. अँड यम त्याचा एक सेट आपणाला यम दिलेला आहे, 1, 2 आणि 4 हे एलिमेंट आहे. देन विच ऑफ द फॉलोइंग रिप्रेझेंट द सेट यन, त्यातलं यन कुठला असणार. आता इथं चार ऑप्शन आपल्याला दिले, त्यातला कुठला तर एक असणार हे 100% आहे. मग तो कुठला, तर त्यासाठी थोडंसं आपण रिव्हर्स जाऊ. सपोज याला आपण यन कन्सिडर केलं आणि ह्या दोन्हीचं आपण जर युनियन घेतलं, ह्या दोन्हीचं युनियन, इट मीन्स ऑल ऑल याचा अर्थ त्याच्यामध्ये 1 आला, त्याच्यानंतर 2 आला, तर 3 दिसतो 3 आणि 4, 1, 2, 3, 4 त्याच्यात आहेत काय ऍडिशनल पण आपल्याला पाहिजे, 5 आणि 6 दिसते, त्याचा अर्थ आहे. त्याच्याऐवजी आपण जर हा यन कन्सिडर केला तर तुमच्या काय लक्षात येते, 1 येणार आहे 2 येणार आहे 3 दिसतोय, पुन्हा 4 या ठिकाणी आपल्याला रिपीट झालेले तो 5 आणि 6 म्हणजे त्याचा अर्थ 1, 2, 3, 4, 5, 6 करेक्ट आन्सर आहे. म्हणजे याचा अर्थ असा होईल की जर मी हा यन घेतला आणि हा यम घेतला तर या दोन्हीचं युनियन हे येणार आहे. त्यामुळे दिलेल्या कंडिशन प्रमाणे आपण इथं जे सेट दिले त्याचा हा करेक्ट असणार आहे, बाकीचे इनकरेक्ट असणार आहे. ऑप्शन बी जो आहे तो सेट यम असणार आहे. या पद्धतीने त्याचं आन्सर आपल्याला लिहायचं आहे. नेक्स्ट याच्यामध्ये आपण जे फिफ्थ दिलेले पी, एक पी इज अ सबसेट ऑफ यम, पी हा यमचा सबसेट आहे. इट मीन्स पी मध्ये सगळे एलिमेंट हे यम मध्ये असणार आहे. कंडिशन सबसेट याचा अर्थ हे पी जो सेट आहे त्यातले एलिमेंट हे यम मध्ये आहे. अँड विच ऑफ द फॉलोइंग सेट रिप्रेझेंट पी इंटरसेक्शन इन ब्रॅकेट पी युनियन यम, त्याचं आन्सर आपल्याला काढायचं. आता थोडस आपण असं विचार करूया, त्याचा एक एक मिनिंग आपण विचारू. ते टोटलचं मला आन्सर जर काढायचं असेल तर पी युनियन यम, जर मला या दोन्हीचं युनियन काढायचं असेल तर युनियन याचा अर्थ ऑल, मात्र पी मधले सगळे एलिमेंट कशात आहेत, यम मध्ये. म्हणजे जे यम मधले मी लिहिणार आहे ते सगळेच येणार आहे. याचाच अर्थ असा आहे की मी जर याचा आन्सर काढलं तर मला सेट यम मिळेल. मग राहिलं काय आपलं, तर पी इंटरसेक्शन याचा आन्सर यम मिळाल. पी इंटरसेक्शन यम, इंटरसेक्शन इट मीन्स कॉमन, पी आणि यम मधलं कॉमन काढायचं. मग कॉमन काढायचं असेल तर पी मधले सगळे एलिमेंट ऑलरेडी यम मध्ये आहे. याचाच अर्थ असा आहे की पी हा बोथ मध्ये कॉमन असणार आहे, कारण यातलेच एलिमेंट ऑलरेडी याच्यात आहे. म्हणजे त्याचं कॉमन म्हणजेच इंटरसेक्शन, म्हणजेच फायनली आपण पी इंटरसेक्शन हे टोटल पार्ट जो दिले याचं टोटल आन्सर काढलं तर ओनली सेट पी मिळत असणार, म्हणजे त्याचा अर्थ इथं ऑप्शन आपल्याला ए म्हणजे हे त्याचं आन्सर या पद्धतीने. त्याच्यानंतर नेक्स्ट दिलेले विच ऑफ द फॉलोइंग सेट्स आर एम्प्टी सेट, काही सेट दिले त्यातले कुठले एम्प्टी सेट आहे ते आपल्याला सांगायचं आहे. त्यामुळे फर्स्ट आपण दिलेले सेट ऑफ इंटरसेक्टिंग पॉईंट्स ऑफ पॅरलल लाईन, लाईन्स इथे शब्द पाहिजे. आता या ठिकाणी आपण जर विचार केला तर तुम्हाला काय पाहिजे की विच ऑफ द फॉलोइंग सेट्स आर एम्प्टी सेट, एम्प्टी इट मीन्स नो एलिमेंट. आपण जर पॅरलल लाईन्स जर घेतल्या तर पॅरलल लाईन्स मध्ये इंटरसेक्शन असणार आहे काय, तर नाही आहे. डू नॉट इंटरसेक्ट आपण शब्द डेफिनेशन मध्येच त्याचा उल्लेख करतोय. याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी सेट ऑफ इंटरसेक्टिंग पॉईंट ऑफ पॅरल लाईन्स जर आपण विचार घेतलं त्याच्यात एकही एलिमेंट असणार नाही, कारण पॅरल लाईन्स इंटरसेक्ट करतच नाही, त्याच्यात नो एलिमेंट. इट मीन्स ते एम्प्टी असणार. इट मीन्स या कंडिशन प्रमाणे ऑप्शन ए जे आहे ते हा सेट असलेला एम्प्टी सेट असलेला आपल्याला पाहायला मिळते. बाकीचं तुम्ही जरी वाचला तरी सुद्धा चालते किंवा माहितीसाठी त्याचा उल्लेख केला तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड क्वेश्चन याच पद्धतीने दिलेलं आहे, फाइंड द करेक्ट ऑप्शन फॉर द गिवन क्वेश्चन. याच वरच्याच पद्धतीने विच ऑफ द फॉलोइंग कलेक्शन इज सेट, म्हणजे दिलेले कलेक्शन आहेत, चार काही कलेक्शन दिलेले, त्याच्यामध्ये कलर्स ऑफ रेनबो सांगितलेले, टॉल ट्रीज इन अ स्कूल कॅम्पस म्हणलेले, रिच पीपल इन विलेज म्हणले, इझी एक्झाम्पल्स इन द बुक असं म्हणलेले. आता यामध्ये आपण जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्षात जर विचार केला तर कुठला सेट आहे ते फक्त सांगायचं आहे. कलर्स ऑफ द रेनबो, आता याचा जर विचार केला तर रेनबोमध्ये किती कलर असतात, 7 कलर असतात. कुठले असतात ते आपण सांगू शकतोय. याचा अर्थ आपणाला एक्झॅक्टली सेटची जे डेफिनेशन आहे, वेल डिफाईन हा शब्द महत्वाचा आहे. वेल डिफाईन्ड कलेक्शन ऑफ ऑब्जेक्ट म्हणलेला आहे, त्याचा अर्थ डेफिनेटली आणि त्याच्यानंतर क्लिअरली ही डिसाईड करणं जे ऑब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला जर बघितलं तर हे सांगता येते. इट मीन्स हा पहिला जो पार्ट आहे तो तुमचा सेट असणार आहे. त्यामध्ये टॉल ट्रीज इन द स्कूल कॅम्पस याच्यामध्ये निश्चितता नाही आहे, त्याच्यानंतर रिच पीपल इन व्हिलेज याच्यामध्ये निश्चितता नाही आहे, किंवा एज एक्झाम्पल्स इन युअर बुक याच्यामध्ये निश्चितता नाही आहे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला हे सिम्पल जर बघितलं तर हे जे आहे ते वेल डिफाईन असलेलं पाहिजे. इट मीन्स गिवन सेट कलर इन रेनबो इज अ सेट, ऑप्शन ए जो आहे तो सेट असणार आहे. त्यानंतर सेकंड जे आपल्याला दिलेलं आहे, विच ऑफ द फॉलोइंग सेट रिप्रेझेंट
एन इंटरसेक्शन डब्ल्यू, एन इट मीन्स नॅचरल आहे, डब्ल्यू इट मीन्स होल, आणि या दोघांचं इंटरसेक्शन पाहिजे. आता नॅचरल नंबरमध्ये काय येतात, 1, 2, 3, 4, 5, 6 अप टू इन्फिनिटी, आणि होल नंबरमध्ये काय येतात, 0, 1, 2, 3, 4, 5 या पद्धतीने येतात. आता या दोघांचं आपणाला इंटरसेक्शन पाहिजे. दोघांचे इंटरसेक्शन नॅचरल नंबरमध्ये 1 पासून जे स्टार्ट होणार नंबर आहे ते होलमध्ये असणार, होल नंबरमध्ये ॲडिशनल कुठला फक्त 0 आहे, म्हणजे याचा अर्थ दोघांचं कॉमन पाय असेल तर 0 सोडला तर बाकीचे सगळे एलिमेंट 1, 2, 3, 4, 5 अप टू इन्फिनिटी पर्यंतचे एलिमेंट हे याच्यामध्ये कॉमन असणार. इट मीन्स नॅचरल नंबर हा कॉमन राहणार आहे, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला सेटच्या स्वरूपात दिलेला आहे, म्हणजे ऑप्शन ए जे आहे हे त्याचं अँसर असणार आहे. त्याच्यानंतर थर्ड जे दिलेलं आहे, पी सेट दिलेला आहे, कर्ली ब्रॅकेटने एक्स सब्जेक्ट, एक्स इज अ लेटर ऑफ द वर्ड इंडिया, इंडियामधलं आपण विचार करतोय. आता याच्यामध्ये इंडियामध्ये आपण काय करायचं की लिस्टिंग मेथड मी जर मी लिहिलं तर ओनली वन टाइम्स आपल्याला या ठिकाणी एव्हरी एलिमेंट लिहायचा आहे. आय हा येणार आहे, त्याच्यानंतर एन येणार आहे, डी येणार आहे, आय रिपीट होतोय ते घ्यायचं नाही आहे, त्याच्यानंतर ए येणार आहे आणि एन रिपीट होतो ते घ्यायचं नाही आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय येणार, आय एन डी आणि त्याच्यानंतर ए हे चार एलिमेंट असतील. मग चार एलिमेंट कुठे दिसतात हे आपण जर बघितलं तर ऑप्शन बी मध्ये आय एन डी ए दिसते, याचा अर्थ करेक्ट ऑप्शन आपलं बी असणार आहे. त्याच्यानंतर फोर्थ जे दिलेलं आहे, इफ टी, टी सेटमध्ये एलिमेंट 1, 2, 3, 4, 5 दिलेले, एम सेटमध्ये एलिमेंट दिलेले 3, 4, 7, 8 दिलेले, आणि त्याच्यानंतर टी युनियन एम काढायचं, युनियन इट मीन्स ऑल. आपण या दोन्हीचं एकत्र केलं तर 1 त्याच्यात असणार आहे, 2 असणार आहे, 3 असणार आहे, 4 असणार आहे, 5 असणार आहे. आता 3 घेतलेलं आहे, 4 घेतलेलं आहे, ते सोडलं तर राहिलं काय तुमचं 7 आणि 8. मग आपण चेक करूया 1, 2, 3, 4, 5, 7, 8 हे कशात आहे, हे जर आपण चेक केलं तर तुमच्या लक्षात येतं आहे इथं आता हे 7 असते 8 दिसत नाही, याच्यात इथं नाही आहे, 1, 2, 3, 4, 5, 7, 8 ऑप्शन सी जे आहे हे त्याचं करेक्ट आन्सर आपला. त्यानंतर आता वर्डमध्ये एक्झाम्पल दिले, जे आपण 1.4 एक्झाम्पल पाहिलेले त्याच पद्धतीने आपल्याला ही कम्प्लीट करायचे. एक्झाम्पलमध्ये काय सांगितले, आउट ऑफ 100% इन अ ग्रुप 72% स्पीक इंग्लिश अँड 43% फ्रेंच स्पीक फ्रेंच, ईच वन आउट ऑफ 100% स्पीक ॲटलीस्ट 1 लँग्वेज, देन हाऊ मेनी स्पीक ओनली शब्द इथं आलेले इंग्लिश, हाऊ मेनी स्पीक ओनली फ्रेंच, हाऊ मेनी ऑफ देम स्पीक इंग्लिश अँड फ्रेंच बोथ असं. आता याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ पर्सन किती आहे तर 100 आहे, त्यापैकी स्पीक इन इंग्लिश कुठला आहे 72, स्पीक इन फ्रेंच होते 43 दिलेले आहे. इच वन आउट ऑफ 100% स्पीक ॲटलीस्ट 1 लँग्वेज, कमीत कमी एक लँग्वेज बोलू शकणारे किंवा बोलणारे जे आहेत ते कुठले 100 दिलेले. आता या ठिकाणी अँसर करत असताना तुम्हाला करायचं हे तिन्ही क्वेश्चनचे अँसर देत असताना पहिले एकेकाचा आपण विचार करूया. जनरली इथं काय करूया की ई हा जो सेट आहे तो इंग्लिशसाठी कन्सिडर करूया, एफ जो सेट आहे तो फ्रेंचसाठी कन्सिडर करूया, आणि त्यामुळं सेट ई कन्सिडर करत असताना पर्सन स्पीक इंग्लिश. आता ई सेटमध्ये किती आहेत ते 72 इथे गेले. त्याच्यानंतर पुन्हा एफ सेटसाठी आपण विचार करायचा आहे, फ्रेंचसाठी घेते पर्सन स्पीक फ्रेंच, फ्रेंच किती बोलणारे आहेत तर 43, इट मीन्स नंबर ऑफ एफ इज इक्वल टू 43, आणि ॲटलीस्ट 1 म्हटलं याचा अर्थ युनियन येते, म्हणजे कमीत कमी एक, म्हणजे कमीत कमी एक एकापेक्षा जास्त सुद्धा चालते, दोन्हीही चालते, याचा अर्थ युनियन येते. इट मीन्स ई युनियन एफ जे आहे, या दोन्हीचं युनियन जे आहे, पर्सन स्पीक ॲटलीस्ट 1 लँग्वेज असं म्हणजे, याचा अर्थ युनियन सेटमध्ये आपल्याला 100 मिळतात. हे तिन्ही गोष्टी मिळाल्या. आता त्याच्यामध्ये ओनली शब्द म्हटलं, ओनलीचा आपण थोडंसं नंतर विचार केला तर चालते. आता राहिलेली चौथी गोष्ट कुठली आहे, इंटरसेक्शन, म्हणजे आपल्याला ई माहिती आहे, नंबर ऑफ ई माहिती आहे, नंबर ऑफ एफ माहिती आहे, युनियन माहिती आहे, आणि इंटरसेक्शन राहिलेलं आहे. पहिला फॉर्म्युला आपण लिहूया, फॉर्म्युल्यामध्ये आपण राईट साईडला युनियन लिहितोय, लेफ्ट साईडला आपण युनियन लिहितोय, तर राईट साईडला आपण इंटरसेक्शन लिहितोय. त्याप्रमाणे आपण फॉर्म्युला कन्वर्ट करून घेतला, नंबर ऑफ ए च्या ठिकाणी ई घेतलेले, युनियन बी च्या ठिकाणी एफ घेतलेले, इज इक्वल टू नंबर ऑफ ए इट मीन्स ई प्लस नंबर ऑफ बी इट मीन्स एफ मायनस त्याचं इंटरसेक्शन, ए इंटरसेक्शन बी इट मीन्स ई आणि एफ हे कन्वर्ट करून घेतलं तर नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ घेतला. आता व्हॅल्यू कशा कशाच्या माहिती आहेत, आता यामध्ये हाच फॉर्म्युला आपण काय केली की हे जे मायनस आहे तिकडे प्लस करून घेतलं आणि हे जे प्लस आहे तिकडे मायनस करून घेतलं, म्हणजे ज्यावेळेला इकडे तुम्ही इंटरसेक्शन घेताय त्यावेळी इकडे युनियन येते आणि ज्यावेळेला इकडे युनियन असते त्यावेळी इंटरसेक्शन असते, म्हणजे दोन्हीपैकी कुठल्याही एका टाईपनं आपण तो फॉर्म्युला लिहू शकतोय. आता डायरेक्ट आन्सर काढण्यासाठी आपण ह्या अगोदरच याच्यामध्ये इंटरचेंज करून घेतला, समजा इंटरचेंज करायचं नसेल तर कॅल्क्युलेशन करत जाऊ, शेवटी आन्सर तेच मिळते आपल्याला.
तर आपण या दोन्हीमध्ये इंटरचेंज करून घेतले. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया, ए मध्ये 72 आहे, एफ मध्ये 43 आहे आणि इंटर युनियन मध्ये आपल्याला 100 दिलते आहे. 72 आणि 43 या दोन्हीची आपण सम केली तर 150 ने त्यातनं 100 आपल्याला मायनस करायचं आहे. याचा अर्थ इंटर शिक्षण, याचा अर्थ कॉमन, म्हणजे याचा अर्थ स्पीक इंग्लिश अँड स्पीक फ्रेंच, हे जे आहेत ते इंटर किंवा बोथ असं शब्द वापरलं चालेल, हे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी 15 मिळतात. मग आता हे 15 महत्वाचं, कॉमन आपल्याला किती आहे ते कळालं. आता ओनलीचं आन्सर काढण्यासाठी आज कॉमनचा तुम्हाला यूज करायचा आहे. नंबर ऑफ पर्सन स्पीक इंग्लिश ओनली, ओनली इंग्लिश पाहिजे. मग आता तिथं देताना नंबर ऑफ ई किती दिले आपल्याला, 72. 72 ह्याच्यात ओनली आपल्याला पाहिजे. ओनली काढायचं असेल तर याच्यातनं इंटरसेक्शन मायनस करायचं, म्हणजे नंबर ऑफ ई मधनं आपण त्यांचं इंटरसेक्शन मायनस केला तर आपल्याला ई जे आहे ते 72 आहे, त्यातनं आपण इंटरसेक्शन 15 मायनस केलं तर अँसर आपल्याला मिळते 57, म्हणजे ओनली स्पीक इंग्लिश 57. सिमिलरली ओनली स्पीक फ्रेंच काढायचं असेल तर याच पद्धतीनं नंबर ऑफ एफ मधनं इंटरसेक्शन मायनस करायचं, म्हणजेच याचा अर्थ नंबर ऑफ एफ आपण काढायचं जो आहे त्यातनं नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ मायनस केला, हे आपल्याला नंबर ऑफ एफ 43 मिळालेलं, त्यातनं इंटरसेक्शन आपण 15 मायनस केलं, ऑलरेडी आपण अन्सर करून घेतले, त्याचं सबस्ट्रॅक्शन केलं तर ते आपल्याला या ठिकाणी 28 मिळालं. आणि बोथ डेव्हलपमेंट शब्द बघतो की म्हणजे अँड शब्द, नंबर ऑफ पर्सन स्पीक इंग्लिश अँड फ्रेंच असं दोन्ही विचारलेलं आहे. अँड शब्द असल्यामुळे याचा इंटरसेक्शन ते अन्सर आपण काढून घेतलेलं आहे 15, म्हणजे ओनली ज्यावेळेला येते त्यावेळेला हे थोडंसं कॅल्क्युलेशन या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल जे आपण दिलेलं याच पद्धतीनं आहे. 70 ट्रीज वेअर प्लांटेड बाय पार्क अँड 90 ट्रीज वेअर प्लांटेड बाय प्रज्ञा ऑन द ऑप्शन ऑफ ट्री प्लांटेशन वीक. Out of these, 25 trees were planted by both of them together. How many trees were planted by Park or Pradya? आता या ठिकाणी और शब्द विचारले, याचा तुम्हाला युनियन काढायचं आहे लक्षात ठेवायचं. मग आता टोटल आपण विचार केलं पार्कसाठी आपण पी कन्सिडर करूया किंवा ए बी. आता इथं पार्क आणि प्रज्ञा दोघांचा लेटर ही पीच येते, त्याच्याऐवजी आपण वेगळी लेटर घेतलं चालेल. सपोज या ठिकाणी पार्कसाठी आपण प्लांटेड केलेली ट्रीज जी आहे ती ए कन्सिडर करूया आणि याच्यासाठी बी कन्सिडर करूया. सेट ए आपण इथे घेतलेले ट्रीज प्लांटेड बाय पार्क, पार्कनं प्लांटेड केलेले पार्क जे आहे ते 70 आहे, इट मीन्स नंबर ऑफ इज इक्वल टू 70. त्यानंतर प्रज्ञासाठी आपण विचार केला तर 98. सपोज बी कन्सिडर करूया, सेट बी इज इक्वल टू ट्रीज प्लांटेड बाय प्रज्ञा, नंबर ऑफ बी इज इक्वल टू 90 दिलेले. बोथ बोथ म्हणलेला आहे, याचा अर्थ या ठिकाणी आपण इंटरसेक्शनचा विचार करतोय. इट मीन्स ए इंटरसेक्शन बी, इट मीन्स ट्री प्लांटेड बाय बोथ, या दोन्हीमध्ये इंटरसेक्शनमध्ये नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी आपल्याला 25 दिलेले. आता राहिलं काय, युनियन काढायचं आहे. मग युनियनचा आपण विचार करूया. फॉर्म्युला आपण आता ए बी हे लेटर यूज केलं ते ओरिजिनल फॉर्म्युला आपला आहे तसल्याच आहे. नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी. आता या ठिकाणी नंबर ऑफ ए आपल्याला 70 दिलेले आहे तर बी जे दिलेले आहे ते 90 दिलेले आहे. नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी 25 आहे. आता याच्यामध्ये या दोन्हीची सम आपण केली तर 160, त्यातनं आपण 25 मायनस करायचं आहे. इट मीन्स बोथ साठी आपण जर विचार केला म्हणजे ऑर साठी आपण विचार केला तर 135. देअरफोर ट्रीज प्लांटेड बाय पार्क और प्रज्ञा 135, हे तुमचं अँसर येईल तिथं. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला त्याच फॉर्म्युल्यावर डिपेंड आपल्याला दिलेलं आहे. इफ नंबर ऑफ ए इज इक्वल टू 20 दिलेलं, नंबर ऑफ बी इज इक्वल टू 28 दिलेलं, नंबर ऑफ ए युनियन बी आपल्याला 36 दिलेलं आहे आणि इंटरसेक्शन आपल्याला फाईंड करायला सांगितलं आहे. ओरिजिनल फॉर्म्युला तुम्ही लिहून इंटरचेंज केलं तर चालते किंवा डायरेक्ट हा फॉर्म्युला लिहिलं तर चालते. इथं आपण युनियनसाठी घेतलं आहे नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी. हे मायनस इकडे आपण प्लस केले, हे प्लस इकडे आपण मायनस केलं तर तोच फॉर्म्युला या पद्धतीने आपल्याला मिळेल. फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. नंबर ऑफ ए आपल्याला माहिती आहे 20, नंबर ऑफ बी दिलेले 28, तर युनियनमध्ये दिलेले आहेत आपण 36. या दोन्हीची आपण सम करायचं आहे. ती जी सम आहे त्यातनं आपण म्हणजे 48 आपल्याला मिळेल, त्यातनं आपण 36 मायनस केलं तर अँसर आपल्याला 12. इट मीन्स नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी जे आहे ते आपल्याला 12 मिळाले. नेक्स्ट वर्डमध्ये आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. त्यामध्ये आता काय सांगितलं याचं थोडंसं मिनिंग आपण लक्षात घ्यायचं आहे. दोन पद्धतीने आपण सोडवतो ते फिगर, म्हणजे आपण जर घेतलं तर 11th स्टँडर्डमध्ये आपल्याला विथ वेन डायग्रामचा आधार घेऊन सुद्धा आपण हे कम्प्लीट करू शकतो. काय सांगितलं, इन अ क्लास 8 स्टुडंट्स आउट ऑफ 28 हॅव अ डॉग ॲज देअर पेट ॲनिमल ॲट द होम ओनली. त्यांचे 6 स्टुडंट्स हॅव अ कॅट ॲज देअर पेट ॲनिमल ओनली मध्ये, 10 स्टुडंट्स हॅव अ डॉग अँड कॅट बोथ, दॅन हाऊ मेनी स्टुडंट्स डू नॉट हॅव अ डॉग ऑर कॅट ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम. आता यामध्ये आपल्याला टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स हे 28 आहे, त्यापैकी 8 स्टुडंट्स जे आहेत ते डॉग हे पेट ॲनिमल त्या ठिकाणी पाळतात असं आपण म्हणूया.
त्यानंतर सिक्स जे आहेत ते स्टुडंट्स हे कॅट साठी आपण विचारत घेऊया. त्याचबरोबर बोथ मध्ये इट मीन्स टेन. आता इथे शब्द काय वापरलाय की ओनली म्हणलेला आहे, म्हणजे याचा अर्थ डॉग ओनली असा शब्द आहे, म्हणजे याचा अर्थ आठ हे फक्त शब्द, म्हणजे फक्त त्या ठिकाणी कुत्रा पाळणारे जे काही विद्यार्थी आहेत ते आठ आहे, त्याच्यानंतर मांजर पाळणारे जे विद्यार्थी आहेत ते सहा आहे, आणि दोन्ही पाळणारे विद्यार्थ्यांचे दहा आहे. म्हणजे इथे हे फक्त ओनली शब्द आले, फक्त आलेला आहे. आता यामध्ये आपण असे केलं तर चालते, हे कॉमन आहे म्हणजे दोघांच्यात असणार आहे, याचा अर्थ नंबर ऑफ, सपोज या ठिकाणी डॉग साठी आपण डी कन्सिडर किंवा ए बी कन्सिडर केले, तर ए कन्सिडर सेट ए जे आहे ते डॉग्स ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम, डॉग पाळणारे किती आहेत ते काढायचं असेल तर आपण आता इथं फक्त याचा उल्लेख, फक्त ओनली शब्द याच्यात नाही वापरलेला, म्हणजे याचा अर्थ हे फक्त ज्यावर आपण म्हणतोय आणि कॉमन या दोन्हीची सम केली तर याचा अर्थ डॉग ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम, म्हणजे एट प्लस टेन यांची सम केली तरी आपल्याला एटीन मिळेल. त्याच्यानंतर सिमिलरली कॅट साठी आपण जर विचार केला, सेट बी जर कॅट ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम हे काढलं तरी सिक्स प्लस टेन करायला पाहिजे, इट मीन्स या ठिकाणी आपण सिक्स प्लस टेन केलं तरी आपल्याला सिक्सटीन मिळेल. आणि आपल्याला बोथ म्हणले इट मीन्स इंटरसेक्शन, त्याचा सेट ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू डॉग अँड कॅट ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम, बोथ म्हणलेलं आहे ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू बोथ मध्ये टेन आहे. आता राहिलं काय युनियन, युनियन साठी काढायचं जर असेल तर नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू फॉर्म्युला आपण दिला, नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी, याचा अर्थ ऑल आपण ऍटलीस्ट आपण म्हटलं तरी सुद्धा चालेल. नंबर ऑफ ए आपल्याला एटीन मिळाले, बी सिक्सटीन मायनस टेन करायचं आहे. आता इथे एटीन प्लस सिक्सटीन केलं तर या दोन्हीचे सम आपल्याला थर्टी फोर मिळेल, त्यातनं आपण टेन मायनस केलं तर आन्सर आपल्याला ट्वेंटी फोर आलेलं आहे. आता हे ऍटलीस्ट असणार आहे, म्हणजेच कुत्राही पाळणारे असणार आहेत किंवा त्याच्यानंतर डॉगही पाळणारे असणार आहेत किंवा दोन्हीही पाळणारे असणार आहेत असे ट्वेंटी फोर, मात्र टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहे ट्वेंटी एट आहे. याचा अर्थ रिमेनिंग काढायचं असेल तर याच्यातनं हे मायनस करायला पाहिजे, म्हणजेच याचा अर्थ स्टुडंट्स डो नॉट हॅव डॉग ऑर कॅट ॲज देअर पेट ॲनिमल ॲट होम इज इक्वल टू ट्वेंटी एट, मध्ये आपण हे मायनस केलं तर आन्सर आपल्याला फोर. आता याच्याऐवजी आपण हे असं कॅल्क्युलेशन न करता असंही करू शकतो आपण की ओनली पेट ॲनिमल डॉग साठी आपण विचार केला तर एट आहे, कॅट साठी किती आहे सिक्स, एट प्लस सिक्स केलं तर याची सम केली तर फोर्टीन, आणि बोथ मध्ये किती आहे टेन, याचा अर्थ ट्वेंटी फोर, म्हणजे टोटल किती झाले ट्वेंटी फोर. म्हणजे थोडक्यात एक एक्झाम्पल आपण इथे बघितला, त्याला ओनली शब्द वापरतो ज्याला हा पार्ट येतो, म्हणजे हे कॅट साठी डॉग साठी आपण एट घेतला, त्यानंतर इकडचा हा ओनली शब्द वापरतोय तो कॅट साठी आहे तो सिक्स घेतला, आणि बोथ मध्ये इट मीन्स टेन आहे, म्हणजे एट प्लस टेन यांची सम केली तर एटीन येईल, आणि प्लस हे सिक्स केलं तर ट्वेंटी फोर, म्हणजेच युनियन काढलं तर हे ट्वेंटी फोर येईल. आणि आपल्याला फक्त डो नॉट म्हणलेलं आहे, डो नॉट काय असेल तर ट्वेंटी एट मधनं आपण ट्वेंटी फोर मायनस केलं तर आन्सर फोर येईल. असं दोन पद्धतीने आपण ते आन्सर काढू शकतोय. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट एक्झाम्पल दे, रिप्रेझेंट द युनियन ऑफ टू सेट्स बाय वेन डायग्राम, जे आपल्याला सेट दिलेले ते वेन डायग्रामच्या स्वरूपात आपल्याला दाखवायचे. पहिल्यांदा ते सेट कुठले आहेत बघूया आपण, ए सेट त्याच्यामध्ये एलिमेंट दिले थ्री फोर फाईव्ह आणि सेवन दिले, बी सेट मध्ये एलिमेंट दिले तर वन फोर आणि एट दिलेले, हे दोन्ही दिले. पहिले या दोन्हीचं आपण युनियन काढूया, युनियन इट मीन्स, आता तुम्हाला काय विचारलं ते इंटरसेक्शन असेल तर इंटरसेक्शन काढायचं, युनियन असेल तर युनियन, इथे युनियन काढायचं, युनियन इट मीन्स ऑल, ए सेट जे काय असेल तो आपण लिहून घेतला, बी सेट लिहून घेतला, आपण या दोन्हीचं युनियन काढायचं. युनियन मध्ये काय काय येणार बघा, त्याच्यामध्ये सिक्वेन्स लिहिलं तर चालेल, वन येणार आहे, त्याच्यानंतर थ्री येईल, त्याच्यानंतर फोर येईल, फाईव्ह येईल, सेवन येईल आणि एट येईल, म्हणजे वन थ्री फोर फाईव्ह सेवन एट सिक्वेन्सनं लिहा, असेल तर पहिला सेट ए मध्ये लिहा, नंतर सेट बी मध्ये लिहिले तरी सुद्धा चालते. आता हेच फक्त वेन डायग्रामने रिप्रेझेंट करायचे, मग त्यासाठी दोन सर्कल आपण विचारतोय. आता या दोघांच्या मध्ये कॉमन काहीतरी पार्ट आहे, कुठला कॉमन पार्ट आहे तर फोर आय लिमिट बोथ मध्ये आहे, याचा अर्थ आपल्याला काढत असताना ए सेट हा एक सर्कल घेतला आणि बी सेट हे दुसरं सर्कल घेतलं आणि दोघांच्या मध्ये कॉमन पार्ट आपण इथे दाखवले. पहिल्यांदा ए सेट मध्ये एलिमेंट बोथ मध्ये कॉमन कुठला आहे तर फोर, पहिल्यांदा तो लिहून घ्या. आता ए मध्ये काय राहिलं, थ्री राहिलं, फाईव्ह राहिलं, सेव्हन राहिलं, हे ए सेट कन्सिडर केलं, थ्री फाईव्ह आणि सेव्हन दिले. आता बोथ मधला फोर हा कॉमन घेतलाय, म्हणजे बी मध्ये काय राहणार, वन अँड एट, वन अँड एट इथे दाखव, जे वेन डायग्रामच्या स्वरूपात या पद्धतीने आपण रिप्रेझेंट करू शकतो. सिमिलरली पी सेट आणि क्यू सेट दिले, पी मध्ये आपल्याला जे एलिमेंट दिलेले आहेत ए बी सी ई एन एफ, सिमिलरली क्यू मध्ये एलिमेंट दिलेले आहेत एल एम एन ई एन बी दिलेले आहे. पहिल्यांदा आपण त्या दोन्हीचं युनियन काढून घ्या, पी सेट आणि क्यू सेट लिहून घ्या, त्या दोन्हीचं युनियन काढायचं आहे. पी युनियन क्यू काढत असताना आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण याच्यातले एलिमेंट लिहून घेतले ए बी सी ई एन एफ,
ए बी सी ई एफ है ना। आता राहिलेले एलिमेंट कुठले आहेत, यल यम यन यांनी मी ऑलरेडी घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपल्याला हा सेट वेन डायग्राम मध्ये रिप्रेझेंट करायचा। एक सर्कल घेऊया, बोथ मध्ये कॉमन कुठला आहे तर ई एन बी हे कॉमन आहे, त्यामुळे आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करत असताना पहिल्यांदा कॉमन एलिमेंट लिहा, म्हणजे रिमेनिंग एलिमेंट लिहायला सोपं जाते। बी एन ए हे कॉमन मध्ये आपण लिहिलं, मग पी मध्ये राहिलं काय, बी एन ए सोडलं तर ए राहते, सी राहते, एफ राहते, ए सी एफ हे या ठिकाणी लिहिलं। त्यानंतर क्यू मध्ये ई एन बी घेतलेलंच आहे, यल एम एन रिमेनिंग पार्ट मध्ये दाखवा, याचं युनियन सेट आपण झालेलं पाहिजे। त्यानंतर नेक्स्ट दिलेलं आहे, एक्सा सेट दिलेलं आहे, त्यामध्ये सांगितले कर्ली ब्रेस, एक्स इज अ प्राईम नंबर बिटवीन 80 to 100, याच्या बिटवीनचे प्राईम नंबर आपल्याला कलेक्ट करायचे। त्यानंतर वाय सेट दिलेलं, वाय इज एन ऑड नंबर बिटवीन 90 to 100, याच्या फक्त ऑड नंबर घ्यायचे। आता या ठिकाणी रूल मेथडनं दिलेले पहिल्यांदा लिस्ट करत असताना आपल्याला लक्षात येईल, एक्स मध्ये आपल्याला काय करायचं असले ऑड फक्त प्राईम नंबर पाहिजे, मग प्राईम नंबर माहिती असणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे आपण ते कलेक्ट जर केले तर एक्स सेट मध्ये 80 to 100 बिटवीनचेच पाहिजे आहेत। त्यामध्ये आपल्याला 83 हा एक नंबर मिळेल, 89 एक नंबर मिळेल आणि 97 हे तीन नंबर असे असणार की जे प्राईम नंबर म्हणून आपण त्याचा उल्लेख करू शकतो। आणि ऑड नंबर पाहिजे आहेत 90 to 100 बिटवीनचे ऑड नंबर। आता ऑड नंबर 90 नंतरचा ऑड नंबर कुठला आहे, 91 आहे, 93, 95, 97 आणि 99 हे सगळे ऑड नंबर झाले। आता हे दोन्हीचं युनियन काढायचं, इट मीन्स एक्स युनियन आपण वाय जर काढायचं असेल तर 83 येणार आहे, पुन्हा 89 येणार आहे, त्याच्यानंतर आपण सिक्वेन्स पाहिजे असेल तर हे सगळे एलिमेंट घेऊया, 91, 93, 95, त्याच्यानंतर बोथमध्ये 97 आहे आणि 99 कॉमन कुठला आहे तर 97 कॉमन आहे। त्यामुळे एक्स सेट आणि वाय सेट घेत असताना कॉमन पार्ट पहिला आपण लिहिला, एक्समध्ये काय राहणार आहे तर हे 83 आणि 89 राहणार, ते इथे रिमेनिंग घेईल। आणि वायमध्ये काय राहणार, 97 आपण सोडला तर इथं 91, 93, 95, 99 हे या ठिकाणी वायमध्ये घ्यायचं। इंटरसेक्शन विचारलं असतं तर इंटरसेक्शनसाठी देखील काढू शकता तुम्ही। त्याच्यानंतर एक नंबरचं एक्झाम्पल दिलं, राईट द सबसेट रिलेशन बिटवीन द फॉलोइंग सेट्स, याच्यातलं सबसेट रिलेशन आपल्याला सांगायचं आहे। एक्स सेट दिले, सेट ऑफ क्वाड्रिलॅटरल, याचा अर्थ क्वाड्रिलॅटरल म्हणजे चौकोन, कोणत्याही प्रकारचा तो चौकोन असेल। त्यानंतर वाय सेट दिले, सेट ऑफ रोम्बसेस म्हटलेलं आहे। आता या ठिकाणी रोम्बसचा आपण त्या ठिकाणी विचार करायचा आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला सेट एक्स जे दिलेला आहे तो स्क्वेअर हा दिलेला आहे, ओनली स्क्वेअरसाठी विचार करायचा आहे। टी हा सेट दिले, सेट ऑफ ऑल पॅरोग्राम्स दिलेले आहे। त्याच्यानंतर व्ही हा सेट दिलेला आहे, सेट ऑफ रेक्टॅंगल्स दिलेले। आता कोण कुणाचा सबसेट आहे ते आपण विचारत घ्यायचं आहे। जर आपल्याला याच्या डेफिनेशन जर याच्यापूर्वीच्या माहिती असतील किंवा आपण क्वाड्रिलॅटरल हा चॅप्टर आपण आता पुढच्या याच्यामध्ये पाहणार आहे, याच्या अगोदर आपण 6th 7th स्टँडर्डमध्ये पाहिलेला आहे त्या ठिकाणी किंवा 8th स्टँडर्डमध्ये पाहिलेला आहे, ते जर डेफिनेशन आपल्याला माहिती असेल, त्याच्या प्रॉपर्टीज माहिती असेल तर इझिली आपण लिहू शकतो। आता याचा अर्थ क्वाड्रिलॅटरल तो कुठल्याही टाईपचा असू शकतो, म्हणजे याचा अर्थ इथं जे काय आपल्याला टाईप दिले रोम्बस, याचा अर्थ रोम्बसचा आपण इथे विचार करायचा आहे, ते एस रिपीट ज्यादा पडलेला आहे त्याच्याऐवजी फक्त एवढं करूया। तर आपण समभुज चौकोन असं म्हणतोय, स्क्वेअर इट मीन्स या ठिकाणी आपण चौरस असं म्हणतोय, त्यानंतर पॅरोग्राम इट मीन्स समांतरभुज चौकोन म्हणतोय, रेक्टॅंगल इट मीन्स आयत, कुठलाही आता हे जे टाईप आहे हे क्वाड्रिलॅटरलचे टाईप आहेत, याचा अर्थ हे सगळे जे असणार आहेत ते एक्स ते सबसेट असणारच आहे। त्यामुळे तुम्ही आन्सर लिहिताना वाय इज अ सबसेट ऑफ एक्स हे लिहू शकताय, त्यानंतर एस इज अ सबसेट ऑफ एक्स हे लिहू शकताय, टी इज अ सबसेट ऑफ एक्स हे लिहू शकताय आणि व्ही इज अ सबसेट ऑफ एक्स हे लिहू शकताय। आता इंटर रिलेशन आपण बघूया, म्हणजे याचा अर्थ हे टाईप जे आहेत ते क्वाड्रिलॅटरलचेच असल्यामुळे ते याचे सबसेट असणार ते निश्चित आहेत। आता याच्यातलं इंटर रिलेशन आपण बघत असताना आपण या दोन्हीचं वाय आणि एस मधलं रिलेशन घेतलं तर एव्हरी स्क्वेअर इज अ रोम्बोस, एव्हरी स्क्वेअर इज अ रोम्बोस, त्यामुळे यस हा वायचा सबसेट असणार आहे, पण एव्हरी रोम्बोस इज अ स्क्वेअर असेल काय तर नाही आहे। मग या ठिकाणी आपण जर विचार केला तर एव्हरी स्क्वेअर इज अ रोम्बोस असल्यामुळं वाय इज अ सबसेट ऑफ सॉरी यस इज अ सबसेट ऑफ वाय हे आपल्याला लिहिता येईल। त्याचबरोबर त्या ठिकाणी एव्हरी स्क्वेअर इज अल्सो पॅरोग्राम, तो पॅरोग्राम सुद्धा असू शकतो त्या ठिकाणी, त्यामुळे याचाच अर्थ असा आहे की स्क्वेअर हा जो आहे तो पॅरोग्राम असणार आहे। पॅरोग्राम मध्ये आपण जर प्रत्येक अँगल 90 degrees दाखवलं तर त्या ठिकाणी आपल्याला काही ऍडजस्टंट साईड ज्या इक्वल दाखवल्या तर तो स्क्वेअर होऊ शकतो, म्हणजे स्क्वेअर हा पॅरोग्राम असतो, त्याचा अर्थ एस इज अ सबसेट ऑफ टी हे आपण आहे। आणि एव्हरी स्क्वेअर इज अ रेक्टॅंगल सुद्धा असणार आहे, याचा अर्थ एस इज अ सबसेट ऑफ पी असणार आहे, ही कंडिशन। त्याच्यानंतर आणखीन रिलेशन, आता आपण स्क्वेअरचं रिलेशन बघितलं, त्याच्यानंतर आणखीन रिलेशन कुठलं तर आपल्याला असं लक्षात येतं की एव्हरी रोम्बोस इज अल्सो पॅरोग्राम असणार, जे रोम्बोस पॅरोग्राम असतोय याचं जातं वाय इज अ सबसेट ऑफ टी ही कंडिशन लिहिता येईल।
आणि त्याच्यानंतर अजून काय झालं याचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की व्ही आणि टी मधलं रिलेशन आपण विचारलं, एव्हरी पॅरलोग्राम इज अ ऑल्सो रेक्टॅंगल. आता सॉरी एव्हरी पॅरलोग्राम म्हणजे पॅरलोग्रामसाठी कंडिशन काय म्हणजे इच अँगल 90 डिग्री असेल तर म्हणजे आता उलट विचार, एव्हरी रेक्टॅंगल इज ऑल्सो पॅरलोग्राम असणार आहे. म्हणजे रेक्टॅंगल हा पॅरलोग्राम असणार आहे कारण याच्यापासूनच आपण हे तयार केलेलं आहे. त्यामुळे याच ठिकाणी असं असतं की रेक्टॅंगल इट मीन्स व्ही सेट जो आहे तो टीचा सबसेट असणार. हे अशा पद्धतीने रिलेशन आपण दाखवायचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला काय दिलेलं आहे की त्याच्यामध्ये यम इज एनी सेट दिलेला आहे आणि आपल्याला राईट करायचं आहे यम युनियन फाय आपल्याला काढायचं आहे आणि यम इंटरसेक्शन फाय. जर आपण त्याच्या प्रॉपर्टीचा जर विचार, फाय मीन्स एम्प्टी सेट आहे. आता यम मध्ये मी जर फाय ऍड केलं तर आपल्याला यम सेटच मिळणार आहे. याचा अर्थ यम युनियन मी फाय घेतलं तर आन्सर मला यम सेट मिळणार आहे. आणि जर मी इंटरसेक्शन काढणार असेल तर इंटरसेक्शन मीन्स बोथ मध्ये कॉमन पाहिजे. आता दोघांच्यात कॉमन काहीच असणार नाही, इट मीन्स तो एम्प्टी सेट असणार आहे. म्हणजे यम इंटरसेक्शन फाय हे एम्प्टी सेट असणार आहे. त्यामुळे आन्सर लिहित असताना यम युनियन फाय इट मीन्स यम सेट ही सगळे एलिमेंट त्याच्यात असणार आणि या दोघांचे इंटरसेक्शन इट मीन्स नो एलिमेंट इट मीन्स फाय असणार. नेक्स्ट याच्यामध्ये आपल्याला वेन डायग्राम या ठिकाणी दिलेली आहे आणि आपल्याला यू ए बी त्याच्यानंतर ए युनियन बी काढायचं आणि ए इंटरसेक्शन बी काढायचं आहे. आता इथे बघून फक्त आपल्याला लिहायचं, सुरुवातीला त्यांनी यू सेट विचारले जातात हे सगळे एलिमेंट त्याच्यामध्ये असणार आहे. सिक्वेन्स पाहिजे असेल तर सिक्वेन्स लिहू शकते. इथे वन दिसते, टू दिसते, थ्री दिसते, फोर कुठं आहे काय तर या ठिकाणी फोर आहे, फाईव्ह आहे, सिक्स कुठं आहे काय नाही आहे, सेवन आहे, पुन्हा त्याच्यानंतर एट नाईन टेन आहे, इलेवन, त्यानंतर ट्वेल्व नाही आहे, थर्टीन. हे इलेमेंट यू सेटमध्ये इट मीन्स सगळे टोटल इलिमेंट त्याच्यामध्ये येणार आहे. वन टू थ्री फोर त्याच्यानंतर फाईव्ह आहे, सिक्स नाही आहे, सेवन एट नाईन टेन आहे, इलेवन आहे, ट्वेल्व नाही आहे, थर्टीन. यापर्यंत सगळे इलिमेंट. नंतर ए सेट आपल्याला पाहिजे. ए सेट मीन्स हा टोटल एवढा पार्ट जो आहे एवढा, मग त्याच्यात काय वन दिसते, टू दिसते, थ्री दिसते, फाईव्ह दिसते आणि सेवन दिसते. हे सगळे एलिमेंट ए सेटमध्ये यायचे. नंतर बी सेट, बी सेट म्हणजे हा टोटल सगळा पार्ट येणार. यामध्ये वन दिसते, त्याच्यानंतर फाईव्ह दिसते, नंतर एट आहे, नाईन आहे, टेन आहे. हे बी सेटमध्ये लिहायचे. नंतर या दोन्हीचं युनियन काढायचं, ए आणि बीचं युनियन काढायचं. ए आणि बीचं युनियन म्हणजे ए मधले सगळे एलिमेंट आणि बी मधले सगळे एलिमेंट आपण कलेक्ट करायचे. मग सिक्वेन्स पाहिजे असेल तर वन दिसते, टू दिसते, थ्री दिसते, त्याच्यानंतर या ठिकाणी फाईव्ह येणार आहे, नंतर सेवन येणार आहे, नंतर एट नाईन आणि टेन. हे सगळे एलिमेंट त्याच्यामध्ये आपल्याला युनियनमध्ये. इंटरसेक्शन, इंटरसेक्शन बोथ मध्ये कॉमन असणार आहे. आता ए आणि बी सेट आहे, त्याच्यात कॉमन हे दोनच एलिमेंट आहेत, वन आणि फाईव्ह, एवढेच एलिमेंट आहेत. या पद्धतीने समोर बघूनच आपल्याला ते आन्सर कम्प्लीट करायचे. त्यानंतर लास्ट एक एक्झाम्पल तुम्हाला दिलेले, इफ नंबर ऑफ ए इक्वल टू सेवन दिले, नंबर ऑफ बी इक्वल टू थर्टीन दिले, इंटरसेक्शन मध्ये आपल्याला फोर दिले तर युनियन काढायचं आहे. सिंपल आपण जो महत्वाचा फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला फक्त लिहायचा आहे, नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया, आपल्याला युनियनच काढायचं आहे. ए इंटरसेक्शन बी आपण नंबर ऑफ ए दिलेले सेवन, नंबर ऑफ बी दिलेले थर्टीन आणि इंटरसेक्शन मध्ये फोर दिले. या दोन्हीचे सम केलं तर ट्वेंटी, ट्वेंटी मधून आपण फोर मायनस केलं तर सिक्स्टीन येईल. नंबर ऑफ ए इंटरसेक्शन ए युनियन बी इज इक्वल टू सिक्स्टीन मिळाले. त्याप्रमाणे टोटल हे जे प्रॉब्लेम सेट आहे इट मीन्स पहिला चॅप्टर जो होता आपला कम्प्लीट झालेला पाहायला मिळतो. पहिल्या चॅप्टरचे इतर नोट्स जे आहेत ते पाहण्यासाठी किंवा व्हिडिओ पाहण्यासाठी संपदा क्लासेस यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इतर व्हिडिओ आणि याच्यानंतरचे येणारे व्हिडिओ सुद्धा पाहता येईल. थँक्यू.